विद्यार्थी मित्रांनो, सह्याद्री ट्युटोरियल्समध्ये तुमचं स्वागत आहे. आता व्हिडिओच्या सुरुवातीलाच मी तुम्हाला काय एक्सप्लेन करतोय की क्वेश्चन बँक जी बोर्डनं तुम्हाला प्रोव्हाइड केलेली आहे ना बाळांनो, त्याच्यावर पूर्ण अवलंबून राहू नका. तेवढेच क्वेश्चन केले तर बास होईल, त्यातल्याच MCQ जसेचे तसे येतील हे विश्वास ठेवू नका. अगदी कुणाकडून तुम्हाला सांगण्यात आलेलं नाही आहे की यातला 100% येईलच म्हणून. ठीक आहे, म्हणजे एक प्रकारची चेष्टा झालेली लक्षात घ्या. पण क्वेश्चन बँक दरवर्षीच दिली जात होते. मी तुम्हाला सांगू का, माझ्याकडे एक 10 ते 15 मुलं रिपीटर आहेत बरं का. मी जेव्हा त्यांना म्हणलं ना की क्वेश्चन बँक दरवर्षीच दिली जाते, ती सगळ्यांचं म्हणणं होतं आम्ही कधी बघितलंच नाही आमच्या वेळेस. माझं म्हणणं पण तेच आहे, तुम्ही PYQ वर भरोसा ठेवा, प्रिव्हियस इयर क्वेश्चन्स बघा, कुठला क्वेश्चन जास्त वेळा रिपीट होतोय तो IMP. जसं रोटेशनलमध्ये पॅरलल ॲक्सिस थेरम, परपेंडिक्युलर ॲक्सिस थेरम. ओके, दोन्हीतला एक तर क्वेश्चन असतोच, नाही आलं तर न्यूमेरिकल तरी असतंच, लक्षात घ्या. मग ते इम्पॉर्टंट आहे. आलं का ध्यानात तुमच्या? आता मला एक थोडीशी तुम्हाला रिक्वेस्ट करायची आहे बरं का. मेन मुद्द्यावर मी बोलणारच आहे, तुमचा कॉन्फिडन्स वाढवायचाच आहे मला, लक्षात घ्या. पण महत्त्वाचं इथं मला सांगायचं आहे काय तुम्हाला बघा, की अमित नवले सरांचं चॅनल मी 2 ते 3 वर्षापासून फॉलो करतोय. मी जेव्हा यूट्यूबवर काहीच कंटेंट नव्हता तेव्हा अमित नवले सर, आमिर शेख सर, हे एक चॅनल, नाव पण चॅनलचं आमिर शेखच आहे, लक्षात घ्या. RG लेक्चरर्स, हे तर माझं एकदम फेवरेट चॅनल, लक्षात घ्या. की ए सर तर एक प्रकारचे सायंटिस्टच आहेत, लक्षात घ्या. सांगतो तुम्हाला बेस्ट लेक्चर आहेत त्यांचे. पण काय होतं तुम्हाला सांगतो, लक्षात घ्या. अगदी निशांत सरांचं नाव लिहिलं नाही मी इथं, मुकेश नाईक सरांचं नाव लिहिलं नाहीये, माझं नाव येत नाहीये, कारण आम्ही यांच्या नंतर व्हिडिओज अपलोड करायला सुरुवात केलेले आहेत. ओके, आता होतं काय बघा की यूट्यूब असं एक प्लॅटफॉर्म आहे बरं का, की जे तुम्ही रेग्युलर अपलोड केले व्हिडिओ तरच तुम्हाला प्रमोट केलं जातं यूट्यूब कडून, तरच तुमचे व्ह्यूज होत आहेत. म्हणजे इथं काय आहे माहिती आहे का, कन्सिस्टन्सी. आता कन्सिस्टन्सी बरं का, म्हणजे मुद्दा मला तो सांगायचा आहे फिरून, की आयुष्यात यश मिळवायचं असेल तर तुम्हाला रेग्युलर व्हिडिओ अपलोड केलेच पाहिजेत यूट्यूबवर. आता माझं वाक्य चुकलंय मला माहिती आहे, लक्षात घ्या. आयुष्यात यश मिळवायचं असेल तर प्रामाणिकपणे कष्ट करावंच लागतं. मग आम्ही कष्ट नाही केलं का या चॅनलने? तसं नाही आहे बाळांनो. प्रत्येकाच्या ऑफलाईन क्लासेस आहेत, प्रत्येकाचे लेक्चर्स आहेत, प्रत्येकाच्या अडचणी आहेत, कोविड होतं, सगळ्या गोष्टी होत्या. त्याच्यामुळं काय होतं की रेग्युलरली व्हिडिओ, मला सुद्धा या लिस्टमध्ये घेतलं तर काही हरकत नाही, माझ्याकडून पण 2 ते 3 महिने व्हिडिओ अपलोड झाले नव्हते. मग चॅनल प्रमोट होत नाही आहे, लक्षात घ्या. माझी सगळ्यांना रिक्वेस्ट आहे की आपला स्ट्रॅटेजीचा व्हिडिओ 2-3 हजार मुलं तरी बघतायत बाळांनो, प्रत्येकानं हे चॅनल बघाच. ह्याच्यावर बेस्ट कंटेंट तुम्हाला मिळतोय, अतिशय बेस्ट. ओके, अगदी इम्पल्स बॅच, निशांत पटवर्धन चॅनल आहेच, लक्षात घ्या. आता कसं आहे बघा, दिनेश सरांचं उदाहरण घेऊया. रेग्युलरली व्हिडिओ अपलोड केलेत आणि त्यामुळं बघा सबस्क्रायबर आहेत. अरे आणखीन न्यू इंडियन एरा सारखं चॅनल, त्यांनी फिजिक्स केमिस्ट्री सगळंच प्रोव्हाइड केलंय नॉनस्टॉप म्हणूया आपण. मग कुणालाही त्यांना प्रमोट करायची गरज लागली नाही, ते स्वतःहून पुढे गेलेत म्हणूया आपण. ठीक आहे, आता मी ह्या चॅनलला प्रमोट नाहीत करत बाळांनो, हे अगदी काय म्हणूया आपण, बेस्ट शिक्षक आहेत. अगदी प्रामाणिकपणे सांगतो, हे बेस्ट आहेत, तुम्ही प्लीज बघा, त्यात तुमचाच फायदा आहे. आता मला आणखीन काय सांगायचं आहे, लक्षात घ्या, की थोडंसं मी यांच्याबद्दल बोलतोय बरं का. न्यू चॅनल्स आहेत. ओके, हे कोण आहेत? ही सगळे तुमच्यासारखेच स्टुडंट आहेत. ओके, म्हणजे जय अमृतकर एक स्टुडंट आहे, त्याचं जय केमिस्ट्रीचं चॅनल आहे, जय केमोनिक्स. आता नावं थोडीशी माझ्यासाठी अवघड आहेत बरं का, लक्षात घ्या. मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक प्रोव्हाइड करतोय. माझी इच्छा काय बघा, नवीन आहेत ही लोक म्हणूया. प्रथमेश महांकाळे एक आहे, लक्षात घ्या. त्याच्यानंतर दुर्वेश, त्याचं #DRD टॉक्स नावाचं चॅनल आहे. ओके, तुम्ही प्लीज हे चॅनल बघा. काय त्यांनी सुधारणा केली पाहिजे, काय त्यांना, म्हणजे थोडक्यात तुम्हाला खरं सांगू का, अगदी कॅमेरा अँगल पासून काय लाईट पासून तुम्हाला जेवढ्या सूचना देता येईल तेवढ्या द्या. हां, मला माहिती आहे वेळ कमी आहे, त्यात मी तुम्हाला हे सांगतोय आणखीन. हां ठीक आहे, तुमच्या वेळात तुम्हाला वेळ मिळाला, रिलॅक्स आहेत, बघा चॅनल, केमिस्ट्रीचा कंटेंट मिळेल तुम्हाला त्याच्यात. ओके, मुद्दा काय महत्त्वाचा माहिती आहे का, की बघा, मी अलक पांडे सरांचा एक व्हिडिओ बघितलेला अगोदर, स्टार्टचा व्हिडिओ. त्यात त्यांनी स्पष्टपणे काय सांगितलं, लक्षात घ्या, की 3 ते 4 व्ह्यूज व्हायचे, 1-2च लाईक असायचे, लक्षात घ्या. पण त्यांनी हारच मांडली का नाही, ते व्हिडिओ अपलोड करत गेले, यश मिळणार. मग मला सगळ्या नवीन चॅनलवाल्यांना हे सांगायचं आहे की व्हिडिओ अपलोड करा तुम्ही, यश मिळेल. फक्त कसं आहे की रेग्युलर अपलोड केलेच पाहिजे, तरच यूट्यूब प्रमोट करतोय. ठीक आहे, मग आता धन्यवाद बाळांनो माझं एवढं तुम्ही ऐकून घेतल्याबद्दल. मेन मुद्दा की मी अजून अभ्यास केलेलाच नाही आहे, माझा अभ्यास होईल का? ओके,
मी तुम्हाला सांगतो बाळांनो, का नाही होणार याची उत्तर मला द्या. हा, ही कारण सांगा ना मला तुम्ही की का नाही होणार. ओके, तुम्ही आतापर्यंत केलं नाही माहिती आहे मला, का नाही होणार. तर आता तुमचा ॲटिट्यूड असा हवाय होणार. मी माझ्याकडे सांगू तुम्हाला, आता काल माझ्याकडे नवीन एक स्टुडंट आलेले आहे. ओके, होतं तिचा कुठला तरी क्लास म्हणूया आपण, तिचं रिव्हिजन नाही झाली, प्रॉपर सिलेबस कंप्लीट नाही आहे, ती काल माझ्याकडे आले. ओके, तुम्हाला सांगू का, तिच्या कॉलेजमध्ये प्रिलिम पण स्टार्ट आहे, म्हणजे साताऱ्यातील YC कॉलेजमध्ये प्रिलिम सुद्धा सुरू आहे. मी तिला लेक्चरला बोलवलं. ओके, फिजिक्सची रिव्हिजन घेतली, लक्षात घ्या. आता केमिस्ट्रीची रिव्हिजन स्टार्ट आहे, मॅथ्स मी घेणार 2 दिवसांनी. बऱ्यापैकी तिला तो कॉन्फिडन्स वाढलाय. कसा वाढतो कॉन्फिडन्स मी तुम्हाला सांगतो. इथं प्रॉपर टॉपिक सिलेक्ट करा सुरुवातीला. ओके, मी तुम्हाला सांगतो मॅथ्समध्ये बायनॉमियलच घ्या. पटकन व्हिडिओ म्हणजे पटकन ते कंप्लीट होईल म्हणूया आपण. म्हणजे तुम्ही पॅनिक होऊ नका. अरे इथं मुलं नाहीत, मुलांचे पालक पण मला प्रश्न विचारतात, सर होईल ना एका महिन्यात. मी खूप चिडतो अशा पालकांवर, समोर चिडतो की असं का विचारतोय होईल म्हणून. मग मी ओरडतो, कोण करणार आहे, तुमचाच मुलगा करणार आहे, मग मला विचारायचे, त्याला विचारा म्हणतो. कधी कधी चिडतो मी थोडंसं, लक्षात घ्या. का माहितीये का, महत्वाचं आहे की पॉझिटिव्ह ॲटिट्यूड ठेवला पाहिजे. होणार आहे, सगळं होणार आहे. आता मी पण ठेवलाय पॉझिटिव्ह ॲटिट्यूडवर. हा चॅनल मागं पडलाय, करूया रेग्युलर व्हिडिओ अपलोड. पण आणखीन एक प्रेमानं सांगतो तुम्हाला सगळ्यांना, लक्षात घ्या की सगळे आनंदानं सांगण्याची गोष्ट आहे की आपल्या महाराष्ट्रातले जेवढे चॅनल आहेत ना, आमच्यात कुणातही अशी जीवघेणी स्पर्धा नाही आहे की ह्या प्लॅटफॉर्मचा तिकडे गेला, तिकडे शिक्षक इकडे आला, हे इकडे गेले तिकडे गेले. नाही, आम्ही सगळेच एकमेकांना सहकार्य करतो, लक्षात घ्या. ही एक चांगली गोष्ट आहे. बरं, आता मेन मुद्द्याचं काय माहिती आहे का, की तुम्ही हळूहळू सुरुवात करा. ओके, मॅथ्समध्ये मी तुम्हाला सांगतो की मॅथ्सची भीती वाटते ना, तर पहिला थेरम सगळे कंप्लीट करायचे. थेरम पेअर ऑफ स्ट्रेट लाईनमध्ये आहेत, पेअर ऑफ स्ट्रेट लाईनमध्ये थेरम्स आहेत, डेरिव्हेटिव्हमध्ये थेरम आहे, इंटिग्रेशनमध्ये प्रॉपर्टीज आहेत. मग इथं एवढं केलं तर मला सांगायचं आहे तुम्हाला, 16 ते 20 मार्काला तुम्हाला थेरम्स येत आहेत. खूप झाले मार्क, खूप झाले मार्क, लक्षात घ्या. त्याच्यानंतर प्रोबॅबिलिटी आणि बायनॉमियल डिस्ट्रीब्युशन, ते शेवटचे 2 टॉपिक केले तर ते 10 मार्काला येतातच. इथंच 30 मार्क झाले. 80 मार्काचा पेपर आहे, ऑलमोस्ट निम्म इथं कव्हर होत आलंय. हा, पण आता थेरम कुठे मिळतील तुम्हाला, तर सह्याद्री मॅथमॅटिक प्लस जगदाय सरांचं चॅनल आहे, प्लस माझ्या चॅनलवर पण मी डेरिव्हेटिव्हचे व्हिडिओ अपलोड केले होते. व्हिडिओ आहेत बाळांनो, आणि आम्ही एकदम काय करतो माहिती आहे का, सिम्पल वेने एक्सप्लेन करतो. अगदी आज जरी स्टुडंट माझ्याकडे आला ना, तरी तो झिरोच आहे असं समजून मी परत शून्यातून सगळं शिकवतो. हा, तेच मुलांना पाहिजे असतं. काय होतं माहिती आहे का, हा तुम्हाला येतंय सगळं असं अज्युम करून कोण शिकवत असेल ना, तर त्याचा काही फायदा होत नाही. त्याच्यामुळे काय झालं की चला एका आठवड्यात हे पहिला फिनिश करूया टॉपिक. मॅथ्सची 30 मार्काची तयारी होईल. आता केमिस्ट्री म्हणलं ना बाळांनो, की भीती मनात कुठली असते, न्यूमेरिकल्सची भीती आहे. ओके, त्याच्यानंतर तुम्हाला सांगतो रिॲक्शनची भीती आहे. मी तुम्हाला या आठवड्यात काय करायला सांगतोय बघा, की केमिस्ट्रीच्या सगळ्या डेफिनेशन्स अगोदर करा, केमिस्ट्रीचे सगळे लॉज करा, डिस्टिंग्विशचे प्रश्न सगळे एकत्र काढा, डायग्राम करा. पास बघा, तुम्हाला सांगतो डेफिनेशन 10 ते 15 मार्काला येतात, लॉज एवढे येत नाहीत, लक्षात घ्या. निदान 1-2 मार्काला येतात. डिस्टिंग्विश समजा 2 मार्काला प्रश्न असतो, डायग्राम 2 मार्काला, म्हणजे ऑलमोस्ट 21 मार्क्सचं कव्हर होतंय. हे करूया ना या आठवड्यात. मग या आठवड्यात काय ठरलंय आपलं, की केमिस्ट्रीचे सगळे हे पार्ट्स करायचे, डेफिनेशन, लॉज, डिस्टिंग्विशन, डायग्राम. इश्यू काय होतं माहितीये का, तो डिलीटेड पोर्शन डोक्यात ठेवून सगळं करा बरं का, लक्षात घ्या. डिलीटेड इम्पॉर्टंट आहे. मॅथ्समध्ये काय करणार आहे तुम्ही, थेरम करणार आहे आणि हे 2 टॉपिक करणार आहेत. ह्याचे व्हिडिओ मी नवीन प्लेलिस्ट तयार केले आहेत बरं का, सगळ्या लक्षात. 2021चे नवीन व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये प्लेलिंग चॅनलवरती प्लेलिस्ट बघा तुम्ही आणि त्यातले व्हिडिओज बघा. आता उरलं कुठलं सांगा, हे झालं मॅथ्स, फिजिक्स. आता मी तुम्हाला सांगतो, मी प्रत्येक वेळेस सांगतो, आता समद बागवान सारखा माझा एक जुना सबस्क्रायबर आहे, तो प्रत्येक वेळेस म्हणतो की मॅग्नेटिक मटेरियल हाच सरांचा फेवरेट टॉपिक आहेच माझा फेवरेट. का माहिती आहे का, लक्षात घ्या, छोटा आहे. आता सांगू का, बरेचसे पार्ट्स त्यातले डिलीटेड आहेत. फक्त m ऑर्बिटल मॅग्नेटिक मोमेंट EVR/2, तो गायरोमॅग्नेटिक रेशो तो पण नाहीच आहे, मॅग्नेटायझेशन आहे, आणि ह्याच्यावरतीच क्वेश्चन येणार आहे परीक्षेत. का नाही करायचा तो टॉपिक, अगोदर तोच टॉपिक करायचा. आणि रोटेशनल केलेला असतो आपण अगोदर, रोटेशनल डायनामिक्स, बरेचसे टॉपिक आहेत, वर्षभर केले असतील ना तुम्ही. ओके, मग माझं काय म्हणणं आहे, या आठवड्यात काय स्ट्रॅटेजी ठेवायची तुम्हाला सांगतो. एक तर काय झालंय, ही क्वेश्चन बँक ही फेल्युअरच आहे, लक्षात घ्या. पण काय झालंय, लोकांना आशा वाटते की चला काहीतरी
फायदा हा गव्हर्नमेंटनं काहीतरी दिलं आम्हाला, आता ह्यातलेच क्वेश्चन. बाळांनो तुम्ही काय करायचं फिजिक्समध्ये तुम्हाला मी सांगतो. तुम्ही आता फिजिक्सचा कुठलाही टॉपिक घ्या आणि तुम्ही सॉल्व्ह प्रॉब्लेम करायला सुरुवात करा. हां ते सोडवा पहिल्यांदा आणि त्याच्यानंतर तुम्ही एक्झरसाइज मधले प्रॉब्लेम करा. पहिला सॉल्व्ह फिनिश करा आणि मग एक्झरसाइज मधले करा. 100% त्यातलेच न्यूमेरिकल आहे तशी येणार आहेत. ओके आता साताऱ्यातल्या कॉलेजेसमध्ये आले, मग तुम्ही म्हणाल साताऱ्यात आलं म्हणून बोर्डला थोडंच येणार आहे, पण माझा अनुभव आहे लक्षात घ्या तसंच होणार आहे. आणि तुम्हाला सांगू का, एक बघा आता ऑर्बिटल मॅग्नेटिक डायपोल मोमेंटचा फॉर्म्युला आहे EVR/2. मला आठवतोय कालच्या वायसीच्या पेपरला तुम्हाला परवा पण बोललो होतो मी स्ट्रॅटेजीमध्ये, याची व्हॅल्यू 2 दिली इथं 2 ला 2 कॅन्सल. मग किती सोपं आहे, कॅल्क्युलेशन सगळे इझी असणार आहेत. आणि बघा तुम्ही कुठलाही बोर्डचा पेपर काढून बघा, ठीक आहे 36 मार्काला न्यूमेरिकल्स आहेत आत्ताच्या तुमच्या पॅटर्नमध्ये, त्यातलं एखादं न्यूमेरिकल असं असेल की ज्यात तुम्हाला लॉग टेबल वापरावं लागेल, बाकी लॉग टेबल वापरावंच लागणार नाही, इझी कॅल्क्युलेशन असणार आहेत. त्यामुळे लॉग टेबलची भीती मनातून काढून टाका. अरे पण लॉग टेबल आलं पाहिजे ना, कारण केमिस्ट्रीच्या न्यूमेरिकलमध्ये सॉलिड स्टेटमध्ये तुम्हाला लॉग टेबल बऱ्यापैकी लागतंयच. नर्स्ट इक्वेशन तिथं पण लॉग टेबलची गरज आहे. ओके आता बघा मी तुम्हाला सांगतो काय ते लक्षात घ्या की ॲक्च्युली हे व्हिडिओच्या सुरुवातीला तुम्हाला सांगायला पाहिजे होतं. मग मी सांगितलं म्हणून फिजिक्स केमिस्ट्री मॅथ्स करा, फिजिक्सचे सॉल्व प्रॉब्लेम, केमिस्ट्रीचे डेफिनेशन डायग्राम डिस्टिंग्विश लॉज सगळे करायचे, मॅथ्समध्ये थेरम करायचं. या आठवड्यात एवढं करा तुमचा कॉन्फिडन्स हाय होतोय, 50% पेक्षाही वर जाते तुमचा अटेम्प्ट म्हणूया आपण. ओके पण प्रामाणिकपणे परफेक्ट करा. ओके आणि आता एक लक्षात घ्या की नवीन चॅनलला पण सपोर्ट द्या. ओके माझ्या चॅनलला पण सपोर्ट करा. आता होतं काय तुम्हाला खरं सांगू का बाळांनो, का व्हिडिओ माझ्याकडून अपलोड केले त्याचं रिझन देतो तुम्हाला. माझं शेड्यूल सुरू होतं सकाळी. ओके सकाळी मी जिमला पण जायला सुरुवात केलेली आहे गेले 3-4 दिवस, कारण जिम चालू असेल तरच मला बरं वाटतं, नाही तर एकदम जे व्यायाम करतात त्यांना माहिती आहे एक्सरसाइज बंद असेल तर नको नकोसं होतं. मग सकाळी जिममध्ये आलो की लगेच बॅचेस सुरू होतात, दिवसभर बॅचेस राहतात लक्षात घ्या, दिवसभर. दुपारी थोडीशी रेस्ट घ्यावीच लागते. संध्याकाळी पुन्हा काय होतं लक्षात घ्या की पुन्हा बॅचेस, आणि 7-8 वाजता हा हॉल मला मिळतो की जिथं मी व्हिडिओ तयार करतोय. बरं तिथंही इश्यू काय होतोय की बायोच्या सरांना पण व्हिडिओ तयार करायचे आहेत, जगदाळे सरांना पण करायचे आहेत, इंग्लिशच्या सरांना पण करायचे आहेत. मग माझा नंबर शेवटी येतोय. पण मी ठरवलंय, कालच ठरवलं लक्षात घ्या. आता तुम्ही व्हिडिओ बघताय पण हा व्हिडिओ तयार करायला मला रात्री किती वाजलेत हे मला माहिती आहे. ओके मी तुम्हाला सांगू का, मी असेल, निशांत सर असेल, अलगेश सर असतील, मी झोपतो लवकर कारण माझा ठीक आहे मुलगा माझं एडिटिंग वगैरे करतो, पण निशांतला अलगेशला 4 वाजेपर्यंत जागावंच लागतं. मग एवढे एफर्ट्स आम्ही घेतोय, मग चॅनल का नाही शेअर करायचं, प्लीज करा ना शेअर लक्षात घ्या. कारण इच्छा काय आहे जास्तीत जास्त मुलांपर्यंत पोहोचायचं आहे. लवकरच क्रॅश कोर्स वगैरे पण सुरू करायचंच आहे लक्षात घ्या, इम्पल्स बॅचमध्ये पण तो असणारच आहे लक्षात घ्या. मेन मुद्दा काय माहिती आहे का मग, की चांगलं चॅनल असेल. आता अमित नवले सरांनी पण नीटसाठी एक क्रॅश कोर्स केलाय, तुम्ही बघा चॅनलवरती जावा लक्षात घ्या. ओके एकदम बेस्ट लेक्चर्स आहेत, एकदम बेस्ट. आता तुम्हाला सांगू का, माझ्या क्लासमध्ये 10th स्टँडर्डमध्ये सगळ्यात बेस्ट स्टुडंट आहे सिद्धेश. ठीक आहे मला माहिती आहे बेस्ट स्टुडंट आहे, पैकीच्या पैकी मार्क पाडतोय 97-98%. मी त्याच्या मम्मीला पहिल्यांदा सांगून ठेवलंय की पुण्याला जाणार आहे ना तुम्ही, समजा पुण्याला घेणारे ऍडमिशन 2च ऑप्शन दिले त्यांना मी, एक तर निशांत पटवर्धन सरांचा क्लास, ओके मॅट्रिक्स सायन्स अकॅडमी पुण्यात, नाही तर अमित नवले सरांचा क्लास. हा हे 2च. बाकी अमित नवले सरांच्या क्लासचं नाव आहे सप्तर्षी क्लासेस, गेले 18 ते 20 वर्ष सरांचा पुण्यात क्लास आहे, बेस्ट रिझल्ट आहेत, बेस्ट रिझल्ट आहेत लक्षात घ्या. मग कसं आहे माहिती आहे का, मग हे सगळे माझेच फेवरेट आहेत म्हणून आपण मी तुम्हाला म्हणून रेकमेंड करतोय. ओके आणि माझं चॅनल आहेच. आता रोज रात्री मी ठरवले 1-2 वाजले तरी काय हरकत नाही, पण उद्याचे सगळे चॅनलसाठी व्हिडिओ अगोदर तयार करायचे आणि अपलोड करायचे. म्हणजे आज तुमच्या लक्षात येईल आत्ताचा व्हिडिओ 12 वाजता एक, 3-4 वाजता एक, 7-8 वाजता एक व्हिडिओ, 4-5 व्हिडिओ रोज तुम्हाला मिळतील. आणि नंतर जर जमलं व्यवस्थित तर याच्यापेक्षाही जास्त व्हिडिओ तुम्हाला मी प्रोव्हाइड करेन. ठीक आहे मग प्लीज सपोर्ट द्या. बेस्ट ऑफ लक. धन्यवाद.